रात्री 8:10 गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या सिंधुताई सपकाळ यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अनाथांच्या माता म्हणून त्या सगळ्या महाराष्ट्राला सगळ्या देशाला ज्ञात होत्या. नुकतंच त्यांना पद्मश्री या किताबाने त्यांना भूषवण्यात आलेलं होतं. 24 नोव्हेंबरला त्यांना थोडासा पोटाचा त्रास झाल्यामुळे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांना इथे ऍडमिट केलं होतं. पण 25 नोव्हेंबरला त्यांच्यावर एक छोटीशी पण यशस्वी चांगली शस्त्रक्रिया झाली आणि याची आणि त्यानंतर त्यांची प्रकृती थोडी कमी जास्त असून काही त्यांच्या वयोपरत्वे आणि त्यांच्या शरीराने गेले कित्येक वर्षांची झीज होती. त्याचा परिणाम म्हणून वेगळे वेगळे त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन निर्माण होत गेले. डॉक्टरांनी अतिशय शर्थीने त्यांना प्रयत्न करून त्यांना अगदी याच्यामध्ये आणलेलं होतं. पण इतक्या दिवसाचा कदाचित एका दिवस त्यांना कदाचित सहन झाला नसेल. त्याच्यामुळे आज 8:10 त्यांचं निधन झालेलं आहे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये. तिथून त्यांचा उद्या सकाळी त्यांना पार्थिव जे सन्मती बालनिकेतन नावाचा त्यांचा जो मांदेलीचा आश्रम आहे त्याच्यामध्ये अर्थदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. आणि 12:00 त्यांनी महानुभावपंथी असल्यामुळे ठोसरपाडा स्मशानभूमी जी आहे पुण्यातील नवी पेठेमधले पत्रकार भवन दिसे जाते तिथे त्यांच्यावर त्याच पद्धतीने अंत्यसंस्कार केले जाणार आहे. ही फार मोठी तशी दुःखद घटना झालेली आहे. हजारो मुलांच्या माता हजारो अनाथ मुलींचे हजारो गावयांच्या त्या सासूबाई होत्या. हजारो मुलांच्या त्या माता होत्या आणि अनाथांची माता म्हणून त्यांची ओळख सगळ्यांना. आज हा 50 वर्षांचा त्यांचा जो दीर्घकालीन संघर्ष होता तो संपलेला आहे. एका पर्वाचा आज जास्त झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राज्यामध्ये आता रुग्णसंख्या वाढते, अंत्यसंस्काराला गर्दी होण्याची शक्यता आहे, तर तुम्ही काय आवाहन करता आहात का? कारण आता ते असं आहे ते पद्मश्री असल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना काळजी घ्यायची. नेमकं काय झालं होतं त्यांना सुरुवात प्रोटोकॉल प्रमाणे कलेक्टर साहेबांनी शासकीय यंत्रणा जी आहे तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही सर्वस्वी हे त्यांच्यावर सोपवले. आतापर्यंत तुम्हाला कोणाचा फोन आला का? म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा राज्य शासन? जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला मला. राज्य शासनाचे प्रतिनिधींचे फोन वगैरे, पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांचे फोन वगैरे चौकशी करण्यासाठी. कारण बऱ्याच वेळ ते जोपर्यंत ऑफिशियली डॉक्टर त्यांचं कारण शोधत नाही तोपर्यंत नेमकं काय झालं होतं की त्यांना 24 तारखेला ऍडमिट करण्यात आलं होतं. त्यांना याची अन्न नलिकेचा त्रास होता त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये त्यांना हार्निया क्रिएट झालं होतं. डॉक्टर कुंटांबेकर आपल्याशी बोलतील याच्याविषयी अधिक अचूक ते सांगू शकतील. पण त्या 1 महिन्यापेक्षा जास्त काळ या हॉस्पिटलमध्ये होते. तब्येत त्यांची कलेमध्ये सुधारणे मध्ये थोडंफार घेऊन अशा प्रकारचं. तुमचं त्यांच्याशी शेवटचं बोलणं काही झालं होतं, काय बोलतं? शेवटचं बोलणं दोन दिवसांपूर्वी काय बोललं होतं, काय म्हणत? तेच माझ्या मुलांचं कसं आहे, मुलांची घाण होती. ओके, म्हणजे शेवटी पण त्या मुलांचाच विचार, शेवटपर्यंत मुलांचाच विचार केला. सणापर्यंत मुलांची त्यांची जी काही म्हणजे त्यांची जी मुलं आहे त्यांनी सांभाळलेलं आहे अशी एक त्याच्यामध्ये आत्ता जी कोणाचीही काही गैरसोय होता कामा नाही त्याच्यासंबंधी तर जागरूक होते. शेवटपर्यंत चौकशी करत ठीक आहे. हॅलो, अरे भाई पोच गया, आउटपुट दिया आपको सर. गवाळे नाही मिला उसको गॅलेक्सी इंजेक्शन सगळे तुम्ही आमचे सगळे. हॅलो डॉक्टर नाही मिळतंय आता. सिंधुताई सपकाळ आणि त्यांच्या परिवाराचा आज रात्री 8:10 गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या सिंधुताई सपकाळ यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अनाथांच्या माता म्हणून त्या सगळ्या महाराष्ट्राला सगळ्या देशाला ज्ञात होत्या. नुकतंच त्यांना पद्मश्री
या किताबाने त्यांना भूषवण्यात आलेलं होतं. 24 नोव्हेंबरला त्यांना थोडासा पोटाचा त्रास झाल्यामुळे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांना इथे ऍडमिट केलं होतं. आपण 25 नोव्हेंबरला त्यांच्यावर एक छोटीशी पण यशस्वी चांगली शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर त्यांची प्रकृती थोडी कमी जास्त असून काही त्यांच्या वयोपरत्वे आणि त्यांच्या शरीराने गेले कित्येक वर्षाची झीज होती. त्याचा परिणाम म्हणून वेगळे त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन निर्माण केले. डॉक्टरांनी अतिशय शर्यतीच्या प्रयत्न करून त्यांना अगदी याच्यामध्ये आणलेलं होतं. पण इतक्या दिवसाचा कदाचित एका दिवस त्यांना कदाचित सहन झाला नसेल. त्याच्यामुळे आज 8 वाजून 10 मिनिटात त्यांचं निधन झालेले गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये. तिथून त्यांचा उद्या सकाळी त्यांना वाढतील. हे सन्मती बालनिकेतन नावाचा त्यांचा जो मांदेलीचा आश्रम आहे त्याच्यामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. आणि दुपारी 12 वाजता त्यांनी महानुभाव पंथी असल्यामुळे खुसरपागा स्मशानभूमी जी आहे पुण्यातील नवी पेठेमधली पत्रकार भवन तिथे जाते तिथे त्यांच्यावर त्याच पद्धतीने अंत्यसंस्कार केले जाणार आहे. ही फार मोठी तशी दुःखद घटना झालेली आहे. हजारो मुलांच्या माता हजारो अनाथ मुलींचे हजारो गावायांच्या त्या सासूबाई होत्या. हजारो मुलांच्या त्या माता होत्या आणि अनाथांची माता म्हणून त्यांची ओळख सगळ्यांना. आज हा 50 पेक्षा जास्त वर्षाचा त्यांचा जो दीर्घकालीन संघर्ष होता तो संपलेला एका पर्वाचा आज जास्त झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राज्यामध्ये आता लोकसंख्या वाढते अंत्यसंस्काराला गर्दी होण्याची शक्यता आहे, तर तुम्ही काय आवाहन करता आहात का? कारण आता ते असं आहे करतात नसेल असल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना काळजी घ्या. नेमकं काय झालं होतं त्यांना सुरुवात प्रोटोकॉल प्रमाणे शासकीय यंत्रणा तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही सर्वस्वी हे त्यांच्यावर सोपवले. आतापर्यंत तुम्हाला कोणाचा फोन आले का? जिल्हाधिकारी असतील किंवा राज्य शासन जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला. मला राज्य शासनाचे प्रतिनिधीचे फोन मिळाले, पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांचे फोन मिळाले चौकशी करण्यासाठी. कारण बऱ्याच वेळ ते जोपर्यंत ऑफिशियली डॉक्टर त्यांचं कारण शोधत नाही ठीक आहे.